तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज सफेर घडामोडी। नवोदय विद्यालयासाठी विश्वराज पाटीलची निवड। निपाणी येथील सरस्वती नवोदय प्रशिक्षण केंद्रातील विद्यार्थी विश्वराज पाटील याची शैक्षणिक वर्ष 2025 व 2026 मध्ये नवोदय विद्यालयात इयत्ता 6वी साठी निवड झाली आहे। या यशस्वी विद्यार्थ्याला प्रशिक्षक केंद्राचे अध्यक्ष रमेश पाटील व शिक्षक व त्याचे पालक यांचं सहकार्य लाभलं। चॅनलला सबस्क्राइब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील।